नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP अकॅडमी मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। 2-4 दिवस झालं जे की आपले राजकारणातील घडामोडी, राजकारणातील जी काही आता गडबड चालू आहे, काही गट दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन बसलेले आहे, म्हणजे अस्थिर सरकार आणि पोलीस भरतीचा त्याच्यावर होणारा परिणाम आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये। तुम्ही जर HP अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, ऑथेंटिक माहिती आणि विद्यार्थी मित्रांनो वेळोवेळी पोलीस भरतीचं मार्गदर्शन करणारा चॅनल म्हणजे HP अकॅडमी, या HP अकॅडमीला सबस्क्राईब करायचं आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, राजकारण, पोलीस भरती आणि ग्राउंड लेखी यामध्ये बदल होऊ शकतो का, पॅटर्न बदलेल का? तर सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जे करायचंय ते कम्प्लीट करून घ्या। पोलीस भरतीचा सिलेबस असेल किंवा ग्राउंड असेल, तुम्ही 100% तयार आहात का, क्वालिफाय होणार आहात का, भरती किती दिवसावर येऊ शकते, कधी भरतीची ॲड येईल। तर मित्रांनो बघा, आताच नुकतंच काल म्हणजे 23 तारखेला एक नोटिफिकेशन आलं MPC चं, म्हणजे राजकारणाचा आणि आयोगाचा काही एक संबंध नाही, तसंच विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाही, महासंचालकाच्या सवडीनुसार जाहिरात येत असते। मित्रांनो लक्षात घ्या, कारण जे की गृह विभागाने मान्यता दिलेली आहे 7300 जागा भरून घेण्याची, आणि विद्यार्थी मित्रांनो आता विषय आहे महासंचालक कार्यालयाकडे, आणि महासंचालक कार्यालय जशी निर्णय घेईल तसं आपल्याला सरकार कोणतंही असू द्या, त्यानुसार आपली भरती प्रक्रिया होणार आहे हे निश्चित आहे। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एका पेपरनी म्हणजे सोलापूरचा पेपर आहे, लीगली पेपर हा माहिती देतो का नाही माहित नाही, फक्त विद्यार्थ्यांची फसवणूकसाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अपवास सोडले जातात, कारण GR येत नाही तोपर्यंत त्याच्यावर गॅरंटी ठेवू नका। तुम्हाला सांगतो GR असा आहे की लेखीच आधी आहे, अजूनपर्यंतच GR लेखी आधी आहे। विद्यार्थी मित्रांनो पेपर, न्यूज पेपरवर विश्वास ठेवणं थोडंसं अवघड आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो ती लीगली बातमी नाही, कारण न्यूज पेपरला बातमी आल्यानंतर किमान 4 दिवसानंतर किंवा 4 दिवस अगोदर GR येणं निश्चित असतं किंवा GR आलेलं असतं, पण अजूनपर्यंत कुठलाही GR ग्राउंड आधीचा GR आलेला नाही, त्यामुळे लेखीच आधी असं गृहित धरून तुम्ही अभ्यास करावा असं मला वाटतं। विद्यार्थी मित्रांनो ज्यांचं जसं मत आहे त्यानुसार ते तयारी करू शकतात। पण विद्यार्थी मित्रांनो 2019चा जर विचार केला, 2019 भरतीमध्ये लेखी आधी हा GR आहे, आणि विद्यार्थी मित्रांनो लेखी आधीच या दृष्टीनेच तुम्ही तयारी करावी, कारण मी निगेटिव्ह करत नाही तुम्हाला, तुमचं ग्राउंड कितीही चांगलं असलं तरी मित्रांनो लेखीमध्ये सुद्धा तुम्हाला 90 मार्क मिळाल्याशिवाय तुम्ही पास होत नाही, किंवा तुमचे मार्क काउंट होत नाही, तुम्ही मेरिटमध्ये बसणार नाहीत हे निश्चित आहे। त्यामुळे तुम्हाला लेखी आधीचा GR व्यवस्थितरित्या म्हणजे लेखी आधीच या दृष्टीने तुम्ही लेखीची तयारी करावी। त्यानंतर महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाय निसटणे किंवा ग्राउंडवर जाताना चिखल असणे किंवा शारीरिक दुखापत होण्याची शक्यता आहे, त्यासाठी तुम्हाला व्यवस्थितरित्या काळजी घ्यायची स्वतःची। पावसामध्ये ग्राउंड करते वेळेस आपण आजारी पडणार नाही, कोरोना विषाणू आपल्या शरीरात घुसणार नाही याची काटेकोरपणे काळजी घ्या, कारण हे विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये कोरोनासारखे जर आजार झाल्यानंतर किमान आपल्याला 6 महिने तरी सुधार पडत नसतो, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या या गोष्टीचा विचार करून आपल्याला सर्दी होणार नाही, सर्दी झाली तर 4 दिवस आराम करा आणि त्यानंतर तयारी लागा। तसंच जर आपण राहत जात जात गेलो तर एखाद्या वेळेस कोरोना पॉझिटिव्ह विषाणू आपल्या शरीरामध्ये येण्याची शक्यता आहे, ती पण महत्वपूर्ण पावसाबद्दल आपली निर्णय घेणं गरजेचं आहे किंवा काळजी घेणं गरजेचं आहे। त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लेखी परीक्षेचा विचार करताना लेखी परीक्षेचा परिपूर्ण अभ्यास व्यवस्थितरित्या करा, आणि त्यानंतरच जे की तुम्हाला ग्राउंडची माहिती ग्राउंडचा पण विचार करा मित्रांनो, त्यामुळे अगोदर तुमची लेखी पक्की झाल्याशिवाय तुमचं ग्राउंड कितीही परफेक्ट झालं तरी तुम्ही मेरिटमध्ये येणार नाही, तुम्ही पास होणार नाही, तुम्हाला पोस्ट मिळणार नाही हे निश्चित आहे। कारण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कॉम्पिटिशनचा विचार, 12 लाख फॉर्म भरतात आणि 7300 जागा भरल्या जातात, तेव्हा त्या कॉम्पिटिशनचा ना आपला संबंध कसा असणार आहे? तर कॉम्पिटिशन मध्ये टिकायचं असेल तर दोन्ही घटकामध्ये लेखीमध्ये 90+ असलं पाहिजे आणि ग्राउंडमध्ये सुद्धा 90+ असलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला ओपनचं मेरिट तोडता येणार आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो आता 50 मार्काचं ग्राउंड का 100 मार्काचं ग्राउंड हा पण विषय आहे, तर मित्रांनो अजूनपर्यंत 50 मार्काचाच ग्राउंडचा GR आहे,
जी आर बदलणे आणि 4 महिन्यात भरती पडणे हा विषय वेगळा आहे. एखाद्या पेपरला बातमी येऊन कुठलाही फायदा होत नाही, कारण ती कुठल्या तरी अकॅडमीने सुद्धा बातमी दिलेली असेल असा डाऊट घ्यायला हरकत नाही. कारण महासंचालक कार्यालयाने कोणतीही नोटीस बजावली नाही की लेखी आधी का ग्राउंड आधी, किंवा गृह विभागाने कोणतेही वक्तव्य केलं नाही लेखी आधी का ग्राउंड आधी. राजकारण्याची व्यक्तिमत्व जे त्यांच्या पियावर, म्हणजे आपल्याला समजा आता 15 जून पासून भरती प्रक्रिया चालू होणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. 15 जून पासून झालं का हो? नाही. राजकारणी जे बोलतात ते त्यांच्या बॅकग्राऊंड नुसार बोलत असतात. कोणत्या गोष्टीवर जास्त भर दिला पाहिजे, विद्यार्थ्यांची मागणी काय आहे, समाजामधून नेमका आवाज काय येतोय, त्यानुसार त्यांना बोलायला सांगितलेलं असतं. राजकीय व्यक्तिमत्व, राजकीय वक्तव्य असतं आणि राजकीय वक्तव्यामध्ये किती सत्यता आहे ती फक्त GR दाखवून देत असतं. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, राजकारणातील गडबड आणि आपल्या भरतीचा काही एक संबंध नाही लक्षात ठेवा. आपण जे सांगतोय त्याच्याकडे लक्षपूर्वक विचार करा आणि येणाऱ्या काळामध्ये 100% पास होण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. थँक्यू व्हेरी मच. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.